आणि तुम्ही आता नाव घेतलं बाबा किनारामजी. किनारामजी बद्दल क्वचितच लोक आहेत ज्यांनी ऐकलेलं आहे का बाबा किनारामजी कोण होते. जसं आपण उज्जैनचे बमनाथजी महाराज त्यांच्याबद्दल जवळपास सर्वांनी त्यांचं नाव वगैरे ऐकलेलं आहे. तर बाबा किनारामजी कोण होते आणि त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती द्या. बाबा केनारामजी म्हणजे स्वयं एक देवी अवतार होते. ते लहानपणी म्हणजे जेव्हा ज्यांचा जन्म झाल्यानंतर 3 दिवस ते रडत नव्हते की काही बोलत नव्हते. भगवान विष्णू, महेश आणि ब्रह्म हे 3 जण पृथ्वीवर आले मानवी अवतार. तेव्हा त्यांना बाबांच्या कानामध्ये काहीतरी मंत्र दिला. तेव्हा बाबा केनारामजीला म्हणले की लहान लेकरावाने वा. मग तेव्हा जाऊन बाबा केनारामजी रडायला लागले. मग तिथून बाबा केनारामजीचा प्रवास. मग तिथून बाबांनी जप तप हळूहळू मोठे होत गेले. त्यांना कळायला लागलं. जसं जसं कळत चाललं तसं महादेवाची सेवा करायला लागले. महादेवाची सेवा करता करता अघोर संप्रदायामध्ये आले. अघोरी होते ते. त्यांना गुरुदेव दत्तांनी काशी या ठिकाणी कानमंत्र दिला. मग तिथून बाबांचं या अघोर मार्गात पुढं प्रचार प्रसार चालू झाला.